सामाजिक कार्यकर्ते व सुशीलकुमारजी शिंदे यांचे कट्टर समर्थक करण म्हेत्रे यांच्या अंतिम संस्कारात हजारोचा जमाव त्यांना अंतिम निरोप देण्यासाठी जमला होता. करण म्हेत्रे हे मोची समाजाचे नेते तर होते, परंतु युवकांचे आदर्शसुद्धा होते. नक्कीच ते एक चांगले व आदर्श व्यक्ती पण होते. त्यांच्यावर अनेक लोकांचे प्रेम होते. परंतु त्यांच्या अंतिम संस्काराच्या वेळेस मात्र प्रशासनाने अधिक उपाययोजना करायला हवी होती, परंतु यावेळेस कुठेच काय दिसून आले नाही. हजारोचा जमाव रस्त्यावर होता आणि प्रशासन डम्म होऊन हे सर्व पाहत होते. ना कुठले कार्यवाही ना कुठलं जनजागृती या ठिकाणी करण्यात आली किंवा समाजातील इतर प्रतिष्ठित व्यक्तींना सोबत घेऊन गर्दी होऊ नये किंवा गर्दी थांबवता येईल का याच्यावरती विचारसुद्धा केलेला गेलेला नाही. हजारोचा जमाव जमणे आणि तेही अशा कोरोनाच्या काळात ही अतिशय गंभीर आणि चिंतेचा विषय आहे. त्यातून या संसर्गजन्य रोगाच्या परिस्थितीत जर असा या जमावाला संसर्ग झाला तर या पसरणाऱ्या रोगाला व त्याच्या परिणामाला जबाबदार कोण? या परिणामाला जबाबदार प्रशासनाला ठरवावे का? याचे उत्तर तर सध्या